गुरुजी एक त्यांना डोक्याला आणि गळ्याला ठेवलाय गुरुजी ब्रेक है सर ब्रेक है दूसरा चंद्रासी षट्पदानिष्क्रामदे सप्त सप्तभ्यो होत्राभ्यो विद्वान् वेदो सर्वज्ञानिना भूमा
सख्यात् देवायोरं सख्यात् देवायोर्घाः सप्तमेव वेदपते बृहस्पतिभिराजयेतो पदे हिरण्यन्निधाय पदे हिरण्यन्निधाय भगधरे
चत्वारिमायो भवाय विद्वद्वान् वेदो पञ्चमषभ्यो विद्वद्वान् वेदो चन्द्रायस्पोषाय चन्द्रासी षट्पदानि निष्क्रामते सप्तसप्तभ्यो होत्राभ्यो विद्वद्वान् वेदो सख्यान् देवायोरं सख्यां देवायोर्धाः सप्तमेव वेदपते बृहद्राजयेतो पदे हिरण्यन्निधाय पदे हिरण्यन्निधाय भगधरे लाईव्ह सोडतो डायरेक्ट रेकॉर्डिंग मग सोडतो करू सोडू नमस्कार. आत्ता जो आपण व्हिडिओ पाहिला हा सोमक्रय हो. आत्ता सोमराजाला आपण बैलगाडीत ठेवून त्याची मिरवणूक करत यज्ञशाळेपर्यंत आणलेला आहे. सोमक्रय म्हणजे सोमवल्ली जी वनस्पती आहे ही सर्व वनस्पती औषधी वनस्पतींचा राजा ह्या त्याची संज्ञा राजा आहे. इतकी श्रेष्ठ ही वनस्पती आहे ही सोमयागा करता लागते. तर ती घेण्याकरता ते जे विकणारे गृहस्थ जे आले होते त्यांना अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची प्रलोभनं देऊन किंवा त्यांना काय काय दिलं, आम्ही तुम्हाला गाय देतो, अनेक गायी देतो, बैल जोडी देतो, घोडे देतो, असे अनेक प्रकारचे आम्ही देऊन सुद्धा तो माणूस सुवर्ण देतो, रजत देतो म्हणजे चांदी देतो, अशा अनेक प्रकारच्या वस्तू देतो पण तुम्ही आम्हाला ही सोम वनस्पती विका असं सांगितलं. त्यावेळेस तो सोमविक्रेता म्हणाला की ही सोम वनस्पती ही देवांना सुद्धा दुर्लभ अशी आहे, तर मी तुम्हाला काहीही झालं तरी ही देणार नाही, किती धन दिलं तरी देणार नाही. शेवटी आपल्याला हा यज्ञ करायचा आहे म्हणून त्याच्याकडनं ती हिसकून घेऊन म्हणजे तो देत नाही एवढी प्रलोभनं देऊन सुद्धा मग तुझ्याकडनं ती अतिक्रम करून मी ती काढून घेतली. आध्वर्यू आणि यजमानांनी त्यांना सत्कारपूर्वक ह्या सोमवल्लीला सोमलतेला उत्तम वस्त्रामध्ये ठेवून त्यांची मिरवणूक करून आपण आता तिला यज्ञशाळेमध्ये आपल्या यज्ञ प्रांगणात आणलेला आहे. ह्यापुढे तो सोमराजा अतिथी म्हणून आपल्या यज्ञशाळेत आलेला आहे. म्हणून
त्या आलेल्या अतिथी करता एक यज्ञ केला जातो, त्याला आतिथ्येष्टी असं म्हणतात। आता सोमराज येऊन इथे आपल्या यज्ञशाळेत विराजमान झालेले आहेत। आता पुढे आतिथ्येष्टी नावाचा यज्ञ होऊन या सोमराजांना सोमवल्लीला आपल्याला यज्ञशाळेमध्ये सन्मानपूर्वक घेऊन जायचंय। आतापर्यंत हा असा विधी आत्ताच्या या विधीचा आता झालेला आहे। वळवायचं इकडनं असं चहा झाल्यापाशी आलं पाहिजे, मध्ये आलं पाहिजे। एक वीट काढणं कुठं येते ना त्या वीट काढून बनवलं एक वीट काढ इकडे इकडे या सरळ आता सरळ
Thank you.
Gracias.
Thank you.
चाकू कुठे आहे चाकू
हे सगळं काढून बघायचं खालचं. मला अजिबात आठवत नाही म्हणजे माझ्याकडे झालं आहे. हां एक आलो आम्ही.
एक गळ्यात दूंगा हां तसं मारा अरे वा शाखा घ्या शाखा हां सोमारा समीचीन थांब थांब चंद्रासी षट्पदाननिष्क्रामदे सप्तसप्तभ्योऽत्राभ्यो विष्णुस्वान्वेदो सर्वश्रेयानिना भूमा सख्यान् देवायोरं सख्यां देवायोऽर्थाः सप्तमेव वेदपदे बृहस्पतिर्मतरत्रावतिभिराजयेतो पदे हिरण्यन्निधाय पदे हिरण्यन्निधाय भगधरे
पाहिजे
ध्याय परिभोजयैः अनेकदर्थैः आपल्याला वाईट बघितलं समोर चालू आहे सरळ वरून खालून वर घेणार मागे हा व्ह्यू असेल ओके टाकलं की ते वर दिसेल ना ओव्हरऑल अख्खं दिसेल एका इथं शॉर्टमध्ये कॅमेरा येईल आपल्याला तो शॉर्ट दाखवलं की सर्वांना वापरायचं काहीतरी
दुसरा कुठला अँगल लावता येईल किंवा तिथनं कुठनं लावता येईल. जेव्हा शॉर्ट असेल ना तेव्हा हे काढावं लागेल. हे काढून घेतील कॅमेरा बाजूला घेतो एवढा शॉर्ट फक्त घेऊया बाजूला. हँडलनी घेता येईल आपल्याला, घेता येईल पण झालं नाही ती घेऊ शकतो मी प्रॉब्लेम. कारण तू वाईडच ठेव, कारण काय होणार ते असं क्रॉप नाही येते, वाईडच आहे. त्याच्यानंतर ते वाईडमध्येच दिसणार, त्यामुळे तुला क्रॉप घेऊन हँड मुवमेंट करता येईल. हां बंद म्हणजे त्याला तेव्हा चालू करते, बंद बंद झालं जेव्हा मुवमेंट करतात. कारण तो एखादा रेकॉर्ड केलं गेलं मध्ये एक बंद करत राहतो, त्याला इन्फॉर्म कर फक्त. जर दुसरीकडे असेल तर सांगून ठेवतो. आता अग्निमंथनाचा कार्यक्रम इथे होत आहे. सर्वांनी इथे दर्शनाकरता यायचं. लांबून ज्यांना दिसत नाही येते शाळेपाशी या. वाईड घे, वाईड पुरं वाईड.
यत्राजमायो भवाय विद्वंद्वान् वेदो पञ्चमषभ्यो विद्वंद्वान् वेदो यत्रायस्पोषाय चन्द्रासी षट्पदाननिष्क्रामते सप्तसप्तभ्यो होत्राभ्यो विद्वंद्वान् वेदो सख्यां देवायोरं सख्यां देवायोरध्याः सप्तमेव वेदपते बृहत्पदसुमनेरन्मदरुद्रावतिभिराजयेतो पदे हिरण्यन्निधाय पदे हिरण्यन्निधाय भगधरे
ज्योतिः ज्योतिर्विरामाजमिच्छन्नयज्ञोपमन्दराजो बृहस्पतिस्सदानं नाविश्वदेवादेवानन्दा इन्द्रवैवतप्रेमादेत्वा विरामार्दाकार्यस्यादक्षष्ठदे आयतवमाज्यम् आदित्यान्ते
हा माझा काय माझा उपयोग आहे गो हॅलो जरा बंद करता काय दुसरं घ्या काय ते पुढे तेच बदलतो समोर लावतो
अजय भेटले विचारलं ना ऊर्जा
तरी त्यांना इकडे इकडे घेऊन यायला विचार. हातीत मजा नाही, ह्याच्यात मजा येते. बघ बघा ते धोतर नको अरे बघतो तट्ट्या घेऊन इतकी ठेवलं प्रेम सचिन ते उचलून राग घालतले ना जेव्हा टाक करून नाही ते हे ठेवलंय गोल करून त्याच्यावर त्याच्यातून ते उडवणार पॅराशूट. विदाउट फील तर वर जाता आय डोंट नो. आता 20 मिनिटाचा बाकी आहे. बरं मेळटा पैसा हे आता नाही कळता येता नाही. आत्ता नाही जमलं ना तरी 6 वेळा आहे ते. रोज नाही आज आज 2दा आहे, उद्या 2दा आणि परवा 2दा. आज आत्ता एक आहे, संध्याकाळी एक आहे, उद्या पण सकाळी एकदा, कॅमेरा कसा ठेवू? परवा सकाळी 2दा. कसं लावला आम्ही लाईव्ह चालू हे दिसणार नाही ना का ते एवढं वर घ्यायचं दिसणारच नाही. कसं घेणार मागे सांग. तो मॅन्युअल आहे. इथले नंतर बसून घेऊ. मध्ये लोक येतील, हां एकदा जो घालतो ना झुकतो तो मध्ये येईल, इकडनं किंवा तिकडनं. इकडे घेतलं की ते तुमचं स्टेन आहे. आणणार मी नको ना कॅमेरा, ती कॅमेरा नको. तो म्हणटा कितें हांगा तुमकां घालता तें हितून घेन नाल्यार थंयसून घेन. आमकां खबर ना म्हणटा कितें थंयसर घालतलो आमकां मेळचो बसतलो तेंगा ते म्हणलें स्टँड ना तो वयर वयतलो ना तुका वयर रावचो ना. आतां तिका पळोवंक मेळना तिका पिकूंक जाता भट्टाची बायल तिणी पळोवंक जाय. दिसाक 2 फावटी आसा आतां सांजचो आहा पळय फाल्यां 2दा सकाळीं सांजचो परवां Bye.
ब्रह्मन्द्रवर्गेण प्रदर्श्यामो धर्मभविष्यति अग्रे द्रवहिनो पुरोराजा वसिष्ठया प्रस्थादविहर प्रस्थादश्चामानिगा लावूया सगळं वाईट दिसतं. अप्रच्छन्नान्देन वेदेनाहुयश्च विष्टात् सम्भास्ते
शुक्रं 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 विद्वान्
Amen.
अग्नेराधिपत्ये आयुर्वेदाः पुत्रवती दक्षिणतः इन्द्रस्याधिपत्ये यामनाः सुषदा पश्चात् देवस्य सवितुराधिपत्ये प्राणमेधाः आश्रितरुत्तरतः मित्रावृणयोराधिपत्ये श्रोत्रमेधाः विधृतिरुपरिष्टात् बृहस्पतेराधिपत्ये ब्रह्ममेधाः छत्रमेधाः तेजोमेधाः वर्चोमेधाः विशोमेधाः अग्नेराधिपत्ये आयुर्वेदाः पुत्रवती दक्षिणतः इन्द्रस्याधिपत्ये यामनाः सुषदा पश्चात् देवस्य सवितुराधिपत्ये प्राणमेधाः आश्रितरुत्तरतः मित्रावृणयोराधिपत्ये श्रोत्रमेधाः विधृतिरुपरिष्टात्
बृहस्पते राजपते ब्रह्ममेधाः ब्रह्मेधाः तेजोमेधाः वर्त्वमेधाः
शॉर्ट पाहिजे का आता चालू असलेल्या यज्ञाच्या प्रवर्ग विधीमध्ये साधारण महावीर पात्रा 350 मंत्रांचं अभिमंत्रण झाल्यानंतर ऋग्वेदाचे 350 मंत्र, सामवेदाचे मंत्र, यजुर्वेदाच्या मंत्रातनं त्या प्रवर्गातलं तूप साधारण 100 डिग्रीच्या आसपास उकळलेलं आहे आता. तर हे झाल्यानंतर गाईचं दूध अध्वर्यू जाऊन काढून आलेले आहे. प्रवर्ग्याकरता पहिल्या आहुतीकरता सर्वजण सिद्ध आहेत. पहिल्यांदा गोपय म्हणजे गाईच्या दुधाची पहिली आहुती. दुसरी आहुती जी आहे ती शेळीच्या दुधाची ही दुसरी आहुती महावीर पात्रात होऊन ते आपण आहुतीचं दर्शन सर्वांनी घ्यावं प्रवर्ग विधीमध्ये.
सत्यनारायण भगवान की जय। मशीन चालू राहून त्याचा प्रॉब्लेम नाही तसं ठेव कॅमेरा बंद करून ठेव बरं आहे सगळं बरं आहे मलाही बरं आहे